लग्न कार्य म्हणा, बर्थडे म्हणा, अॅनिव्हर्सरी म्हणा, काही म्हणा हो, एक पदार्थ असतोच असतो. तो कोणता? गुलाबजामुन. हा बघा, काय मस्त आतपर्यंत याच्यात साखर मुरलेली आहे. आणि तो असा खव्यापासून बनवलेला वेगळा प्रकार असतो, पण आजकाल सगळ्यांना शॉर्टकट करायचं असतं. आता बघूया आजपर्यंत आपलं गुलाबजामुन शेकलो की नाही बघा. आणि पाक पण मस्त मुरला. तसं पण तो आंबा पिकतो तसं पण गुलाबजामुनचा रस बघा कसा दाबले ना तेवढे सॉफ्ट आहे बघा. आणि आजपर्यंत गेलो असं आहे बघा. तोंडात टाकता टाकता गुलाबजाम विरघळतात. 31st इली अजूनपर्यंत एकही रेसिपीची तयारी नाही आणि काही एक नाही. आता करूया काय, रेसिपीची तयारी करू गेला तर लागतो ह्यो लांब लचक टाईम. तर ह्याच्यासाठी शॉर्टकट काय? नको आणू माऊ, नको करू रव, काय करू नको. आपलं पाकिट घेऊन ये. कसला? गुलाबजामचा रेडीमेड पाकिट. पण त्याच्यात पण फसाक होता. कधी गुलाबजाम असे तडे जातात किंवा पाक व्यवस्थित होणार नाही, आतमध्ये व्यवस्थित गुलाबजाम शेकणार नाही. आणि अजून एक महत्वाची टिप काय? मला नाही माहिती, तूच सांग. गुलाबजाम साखरेच्या पाण्यात व्यवस्थित मुरत नाही. ती टीप कशासाठी? कमी साखर खात असाल ना. अर्धा किलो पाकिटवर दिली तर अर्धा किलो नको, म्हणून तुम्ही कमी साखर टाका. आणि ती भुतूर धावसाठी ती टीप आहे. त्यासाठी काय करूचं लागतं? रेसिपी परत पूर्ण बघूची लागतली. चला, आता ही सुरुवात आहे. चला जाऊया लवकर परत किचन मध्ये. 30% साठी गुलाबजाम करू. ह्या 100 ग्राम पीठ आहे, त्याच्यामध्ये गुठळे बघा किती आहेत. म्हणून बाहेरून विकतचं प्रीमिक्स पीठ आणलास तर प्रत्येक वेळेस चाळून घ्यायचं. तरी पण चाललंय आहे कनेरा असा यो बघा. त्याच्यामुळे बाहेरून प्रीमिक्स विकत आणलास तर चाळून घ्यायचाच लागतं. ही पहिली टीप. कारण बहुतेक लोक ही चुकी करतात, डायरेक्ट असा पाकिट घेतात, फोडतात आणि त्याचा पीठ मळून सुरुवात करतात. आता दुसरी टीप काय हा, की प्रत्येक गुलाबजामचा जो प्रीमिक्स दिलेला असताना, गुलाबजाम असा नाही कुठल्या पण गोष्टीचा प्रीमिक्स दिलेला असता, त्याच्या मागे त्याची इन्स्ट्रक्शन दिलेली असते, कुकिंग इन्स्ट्रक्शन. ती वाचूची असतात. म्हणजे याच्यात किती पाणी घाला, किती साखर घाला, किती काय करा, म्हणजे कसं मळा, किती वेळ ठेवा, त्याच्यामुळे सगळा पाटी लिहिलेला असता, ता वाचायचा. आता पाकिटात दिल्याप्रमाणे तुम्ही म्हणाल मी 100 मिली दूध घेते एकदाच वत्तेनी मळते, तसा नाही करायचा. आपण ही पण दूध पावडरच असतं. आपण असा आपल्या हातात जसा जमात तसा हळूहळू घ्यायचा, ओतायचा आणि पीठ मळायचं. असा नाही की तुम्ही दुधातच पीठ मळा, तुमका पाण्यात मळलास तरी तसेच होतं, असा काय नाही. आता बघा मी असा थोडा थोडा घेतलाय, माझं 2-3 चमचे दूध उरला. आता ती रेसिपी दाखवणारे घेतात ना, हे बघा हे 1 टेबल स्पून, 100 ml. अशी काय प्रत्येकाकडे मापा घरात नसतं. माझ्याकडे पण नाही, आपल्याकडे पण नाही. आपण आपला अंदाज पंची, पण आपल्याला कळता रोजच्या गृहिणींका काय वेगळी सांगूक नको. आपल्याला कळतं की आता ह्या पीठ इतपत हा, आता याच्यामध्ये जास्त आता दूध नको. ह्या बघा एवढा दूध, 2 चमचे दूध उरला. पण बघूया की पीठ जास्त पातळ नाही. हा पीठ पातळ नाही, जसं आपण एका मळतो ना चपात्यांका तसाच पीठ मळायचं. आता मगाशी मी जेवढा दूध घातलंय त्याच्यातच ह्या एकदम इतका स्मूथ मळलाय ना बघा गोळ. आणि ताटाक पण आपल्या काही रवलं नाही. जवळ ये गो आणि कॅमेरा घेऊन आणि दाखव त्यांका. बघा त्याला क्रॅक नसले पाहिजे, नाही तर गोळे नाही. हे का मी कायच लावलंय नाही बघा. जेवढा तुमच्या पुढ्यात मी दूध घेतलंय त्या 2 चमचे दूध हा मी घेतलंय पण नाही. आणि हे बघा या सगळ्या ताटाचा मळून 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 हातीचा पण घेतलंय, वायच हा मळून मळून हे चांगला प्लेन झालो एकदम. आता हे भले तुम्ही इतपत, आता मी या 2 मिनिटं तरी रगडले चांगला हातावर. परत आपल्याला जर करूचे तर जेवढे मोठे जेवढे लहान, आम्ही सुपारी एवढेच घेतो आणि ते अशा हाताच्या चवड्यावर असे घेऊन असे रगडायचे. हे बघा पूर्ण गोळो फ्लॅट हो गयो. हे बघा चपटो असे रगडाक वय. असे रगडलास ना की तुमच्या गुलाबजामला क्रॅक अजिबात पडणार नाही, म्हणजे तडे जाऊचे नाही. पहिली स्टेप ही अशी, असं गोळो घ्यायचो आणि चपटो करून असं रगडायचो. हे बघा याच्यात तुमचं पीठ आहे ना हाताच्या उभेन ना व्यवस्थित एकदम तो एकदम मऊ पण होतला आणि तुमच्या गुलाबजामला तडे पण नाही जाऊचे.
एकदम तुळतुळीत गोळं झालं. 5-6 सेकंदच मी हाताच्या तवड्यावर रगडून घेतलंय आणि एकदम तुळतुळीत बघा. एका खयच क्रॅक नाही हा, बघा. आता गोळे बनवेपर्यंत आपल्याला 2 गोष्टींची तयारी करायची असते. एक तर गुलाबजाम तळण्यासाठी तेल गरम करत असता आणि सर दुसरी गोष्ट म्हणजे गुलाबजाम तळल्यानंतर सिरप मध्ये टाकायचे असतात आणि ते पण कधी टाकायचे असतात त्याची पण एक टीप आणि ट्रिक आहे. ती तुमका सांगते. आता पाण्याची ट्रिक मगाशी त्यांनी काय सांगितलं 500 ml पाणी वया. तर आमच्याकडे काय 500 ml मोजून काय नाही, तसं होती बॉटल असता सगळ्याकडे अर्धा लिटरची अर्धा बॉटल लिटरची. नसतात तर हे बघा, हे पाव 2 ग्लास. लिटरची ग्लास असतात. ग्लास तर प्रत्येकाच्या घरी असतात. आता ते 2 ग्लास पाणी चांगला गरम होऊ देऊया, मग त्याच्यात घालूया गुलाबजाम. ना ह्याच्यात आपण ह्या सिरप मध्येच घालतो ना, तर त्याच्यामुळे ह्या असा मोठाच भांडा घ्यायचा, कारण हे गुलाबजाम जसे सिरप मध्ये घातले ना की ते असे पसरण पावतात, म्हणजे एवढूशे असतात ते एवढे मोठे होतात, म्हणून या मोठा भांडा घ्यायचा. आता छोटा भांडा घेतला तर बिचारे पसरलेले नाही ना, गर्दी होते गर्दी. गर्दी आणि मग तिथल्या तिथे ते बिचारे चेंबतात. पाणी लवकर तापवायचं कारण काय? पाणी लवकर तापलं ना की साखर लगेच मेल्ट होतं, कारण जर आपण साखर पाण्याबरोबर तापवली ना तर त्याचं पाक तयार होतं, 1 तार 2 तार 3 तार. तसं आपण करूच नाही, फक्त साखर ह्याच्यात विरघळायची. म्हणून पाणी तापवलं आणि हे पाव किलो या झाकणचा आहे ना, तर माझा पाव किलोचा, मी पाव किलो साखर वापरलेलं आहे. आम्ही जास्त गोड खाणं नाही. हा, आता ही ह्याच्यात आपण मेल्ट करूया. वितळेपर्यंत पाक तयार होऊ देऊचो नाही आणि ढवळूक घे खाली लागत. आणि हो बघा चमचो जरा वाईट लांब होतो. आता आपण हे ढवळत बसूया. साखर वितळली की गॅस बंद. आहे बघा पाणी गरम असल्यामुळे बघा ना. बोलता बोलता सरोजने ती पण एक टिप दिलाय की कधी पण पाणी पहिला तापून घ्यायचा आणि मग साखर घालायची. लगेच वितळली साखर. तुम्ही आधी साखर टाकलास आणि मग पाणी कारण मी तापवलं. दोनदा तिथं असंच केलेलं, त्याचं झालेलं पाक तयार. मग मी म्हटलं अरे हे असे काय लागतात गुलाबजाम. आणि नंतर मग ते शेवट दुसऱ्या दिवशी ते गुलाबजामात ना अशी तार येतात गुळगुळीत. हा, मी तर विचार केलाय, असं काय होतं. हे बघा 2 मिनिटाच्या आत आपली साखर वितळली आणि आता ह्याच्यात घालूया वेलचीची पूड. झालं आपलं. आणि आता मी खालून गॅस करते बंद. आता ते तेल तापला, तेल मंद आचेवरच तापवायचा, ही पहिली टीप. आणि तेल तापता तापता हे गोळे करायचे. जर हे सुकाक दिलास तर काय होय, तडे जातले. आणि हे का आता ह्यो पहिलं गोळं केलंय बघा. आता ह्यो मी परत करून गेले ना तसं भुशासारखे लागतेला हातात. हे बघा तसा नाही जमत तर ह्या बघ सरोज बघू कचीला त्या पीठ पण तसा मग सुकल्यासारख्या होता हाता कसा. कारण आता थंडीचे दिवस आहेत. हा लगेच सुकता. म्हणून काय करायचा, थंडीच्या दिवसात गुलाबजाम केला तर दोघं असशाल, एकटा असाल तरी पण करशाल, दोघं असशाल तर लगेच एकान तळूक घ्यायचे मंद आचेवर, कारण तळूचीच प्रोसेस भरपूर मोठी आहे. तळण्यामध्ये घाई घाईचं मोठी गॅस केलास आणि तळून काढलास तर ते गुलाबजाम व्हायचे नाही. आतमध्ये लवकर कच्चे सांगते मी, एकदा केलेलं आहे. खरा तर सांगते तुमचा मी. तुमचं माहिती आहे ना खरा तुमच्यावर बोला काय. चला म्हणजे पीठ रवता हो. माझं नवरं बोलतं बाहेरून गुलाबजाम असे व्यवस्थित दिसतो नाही, चेमतात पण परत बसतात पण असे पण होतात. माझी गंमत ती आहे की बाहेरून गुलाबजाम आणि आतमध्ये खरंच पीठ लागतं, कच्चा पीठ घेऊन जा. मग काय होतं माहितीये, ती रेसिपी मस्त माझ्याच गळ्यात. म्हणजे काय केलं ना ते संपवायला पाहिजे, वाया नाही जायला पाहिजे. परत गुलाबजाम खाय तळूक जाशात. मगाशी पाकाबरोबर गॅस तापत ठेवलेला तेल, पण मी काय केलंय गोळे झाले नव्हते म्हणून काय केलंय गॅस केलंय बंद. हा जास्त तेल तापत. आता एकदम मंद आचेवर आता जे जे गोळे झालेत आता करून जर ठेवलास तर परत असे हातीवर रगडायचे थोड्या, परत तसं फ्लॅट करून नाही, असे जराशे हातीवर रगडायचे आणि सोडून द्यायचे. हे बघा मंद आचेवर हे असं सोडून घेतलंय. खाली गेलो मोठं झालो. हा आता वर येतलो 1 2 3 आणि आपलं आपणच परतता. बघा परतूची पण गरज नाही. त्या आपोआप परत आमका परतूची गरज नाही. स्वतः माझे कसे असे इथून जातात तिसून जातात. माझे तिसरा कॅरेक्टर तुमचा दाखवायचा आहे. अरे आता आमच्या दोघांमध्ये भांडा बोलतात ना, आता आम्ही तिसरा घेऊन येतो म्हणजे खरी भांडणं होतं. दोघात तिसरा सगळा विसरा. तसे ते माझे तुमका दाखवायचंय चंगू मंगू. तसं येता हो आमचं भार्गव मध्ये दोघात तिसरं. हे बघा आमका हे परतूची गरज नाही, आपोआपच गुलाटे मारतात, आपोआपच परततात. म्हणजे म्हणतात परत किचन वाल्यांका ह्या देऊ नको, त्रास देऊ नको. तो बघा
गुलाटे मारता आणि आपणच परातता. मंद आचेवर मस्त असे आता त्यांना जरा परतून घेऊया हलक्या हाताने. आता मस्त वाटतं सुंदर गोल्डन असं कलर येतो. आता सरोज म्हणता रगडा रगडा वहिनी माझे पावशी तुकले. तर मी म्हटले आता गाणं हिला कोणाचा माहिती आहे ना, भक्ती बर्वे ताईंचा. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. हात दुखल्याशिवाय गुलाबजाम कसे गावतले चांगले. आणि हे गुलाबजाम मी बघते आजची रेसिपी शूट मी करता करताना माझ्या नवऱ्याची खूप आठवण येते कारण त्यांचे फेवरेट किती पाकिट ह्याच्या मागे वाया गेली आणि मी पण नीट नाही येणार तर बनवत केली आणि किती पाकिट व्हायची अन्न वाया तसं जाऊ दिवसारखे नाही पण आता करू काय जमलंच नाही. आता हे बस झाले की त्या कारण ते शिस्ता शिस्ता हे नको. आता ही बॅच दुसरी नंतर सगळे युट्यूब व्हिडिओ छान मारले, सगळे फेसबुक बघले, सगळे सोशल मीडिया बघले, तरी पण काय ते म्हणतात ना नाहीच. तर म्हटलं आता प्रॅक्टिकल बघूया. आणि एक की एकात तडे गेले तर म्हणू नको की काय झाला तडे गेले तरी तो गुलाबजाम तुम्ही तळलास ना. आता हे बघा एखाद दुसरं माझं रगडूचं कमी राहिलो जर असे हे गेलेत बघा तड्यासारखे जर असे क्रॅक गेले तरी पण तो टाकलाच ना तरी काय तो असं अगदीच बसतलो आणि कच्चो नाही होत ना. कधी कधी म्हणतात ना आईच्या हातची चव वही असाल तर आईच्या बाजू उभ्या राहून करू शिकावया तरच ते आईच्या हातची चव येतात. असंच ते गुलाबजामुन करणाऱ्याच्या बाजू उभ्या राहून झाली मोठी वहिनी आईचा. मी कधी कधी चेडू म्हणून हाक पण मारतोय. तुम्ही लय म्हणतास या काम चालू होता म्हणून आमचा मध्येच परत किचन वर गेलेला कडे दुसऱ्या मोठ्या परवांकडे म्हणजे माझ्याकडे सांगाचा राहला किंवा आमचा सगळा नवीन दाखूचा पण राहला. नंतर इले आजार पण मग काय झाला का राहला. मग काय झाला शाळा चालू झाली. मग वरती कधी येऊ खालती कधी जाओ असा झाला. मग म्हटलं आता हयच माझी तयारी आहे भाजीची रेसिपी आहे थंडीची भाजी दाखवची. सरोजा म्हणलं तू आणत राह मी तरी करत राहते असा. चला मस्त गोल्डन रंगावर झाले. आता बाकीचे नको सोडूया ना. नाही आधी हीच बॅच होऊ दे अजून होऊ दे अजून थोडे डार्क होऊ गये. आपल्या पाकिटावर काय कलर आहे तसं येऊ गयो परत माझ्या सोनमची कमेंट देऊ कोया असे अलटून पलटून जरा बाहेर त्याला शेकूया. सुरुवातीत काय आमका त्रास नाही दिले आणि स्वतःच गुलाटे मारत होते. नाही तर मग एका बाजू जास्त हे होतात आणि दुसरी बाजू माझ्या मते बघ हे दोन आहेत ना ते तसे होऊ कोयत बाकीचे सगळे राहू दे त्यांका पण. ते दोन डार्क झालेत राहू दे. हे दोन आता घे गो झाल्यात त्या पण असे हे दोन जे आहे ना त्या कलरवर बाकीचे आले पाहिजे त्यांना काढून घे जास्त काळपट होत. आणि मी या भिड्याचं तवं घेतलंय कारण त्याला तेल खाऊ आहे. झालंय होतील आता अजून 1-2 मिनिटाचं काम आहे. पण हीच प्रोसेस आहे की मंद आचेवरच चांगले अरतून परतून तो आतमध्ये शिजलो जातलो भाजलो जातलो गुलाबजाम. तिसरी काय चौथी टीप. भरपूर सारे ट्रिप दिलेले त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. अजून एक रेसिपी म्हणजे साखर जर कमी घातलास आणि ती गुलाबजामच्या भुतूर जाऊ पई म्हणून एक आयडिया. एक साईजचेच होत बघा एक लहान नाही एक मोठं नाही आणि करल पण एक साईजच. वा खन करून आवाज येलो हा मस्त शेकले गेले. आता ही शेवटची टिप. सरोज म्हणता आता किती माहिती नाही पण आम्ही पूर्ण टिप दिलो बघा. आता तुम्ही आता ही टिप काय एक टिप मी काय करते माहिती गोड झाला की नाही चेक करते. एकदा असं झालेलं मी करवची रेसिपी केली चेक न करता गुळ वितळला झाला कॉन्फिडन्स करवस केला मध्ये गुळ लागला मध्ये एका सपक झाला तर ती पण करवसची रेसिपी दाखवेल ना तेव्हा तुमच्या सांगते. म्हणून यावेळेला म्हटलं काय म्हणतात माहितीये ना जो दुधान भाजताना तो छास पण फुकून पिते तशी माझी करता झाला. तळलेले गुलाबजाम घ्यायचे सुई घ्यायची चांगली घासून पुसून घ्यायची. स्टीलची सुई आमची देवाची हार करून ती अशी आतपर्यंत टोचायची. काय तुमचं गुलाबजाम तुटाचो नाही घाबरा नको आणि आतपर्यंत टोचत जायची. हे बघा अशी ही सगळीकडे असे जर तुम्ही होल केलास ना सुईने की पाक कसो आतपर्यंत जाता मुरलो जाता. आता हे मी 10-12 ठिकाणी तरी करतोय. फिरवायचं गोल गोल आणि अशी सुई टोचायची. हे किती झाले गुलाबजाम त्या पाकिटावर लिहिलंय 20 होतात 100 ग्राम मध्ये. 200 ग्रामचा पाकिट आणलास तर 40 होत.
सगळा झाला. आता पाकात हे सगळे सोडून घेते आणि हे आपण आता अर्धा तास तरी ह्या पाकात मुरात देऊ होय. तोपर्यंत आपण दुसरं जेवण करून घेऊया. आम्ही खायचा पण तुम्ही प्रेमिक्स घ्यावा, कोणी घरी बनवून दिलेला असा ता सुद्धा घ्यावा. त्याचे गुलाबजाम बहुतेक जणांचे फसतात. माझे पण पहिल्यांदा करत होते तेव्हा फसले, पण फसांचा शिकाक होता ना, तो अनुभव एकदम उत्तम. म्हणजे काय आता परफेक्ट. ती माझी पोरगीच म्हणतात, केले तेव्हा म्हणतात मम्मी फोटोतल्याच गुलाबजाम सारखे गुलाबजाम झाले, सेम तसे. हा बघा काय मस्त आतपर्यंत याच्यात साखर मुरलेली आहे आणि जे काय म्हणतात ते आम्ही टोचे दिले ना त्याला सुई, ते दिसणं सुद्धा नाही. चला आता हे कापून बघूया. किती मऊ लुसलुशीत. असे दाबले ना तेवढे सॉफ्ट आहे बघा. आणि आजपर्यंत गेलो असं आहे बघा. तोंडात टाकता टाकता गुलाबजाम विरघळतात असं. अशा या 100 ग्रॅम पिठाचे ना बरोबर 20 गुलाबजाम तयार झालेले असतात. अशा या प्रीमिक्स पिठाचे गुलाबजामुन होतात एकदम मस्त. पण त्याच्यासाठी तुमका ही ट्रिक्स 7-8 टिप्स जे 8 टिप्स जे तुमका सांगितले ना ते तुमका फॉलो करूचे लागतले आणि त्यानुसार हे तुमचे गुलाबजाम कधीच फसायचे नाही. आतून सुद्धा व्यवस्थित होतले. पाक मुरतले सुईची ट्रिक शेवटची. तुमका कोणती टिप्स नवीन वाटली आणि आवडली नक्की सांगा, कमेंट मध्ये सांगा. आणि असे हे गुलाबजामुन तुम्ही ह्या 31 ला करा, कोणाचा बर्थडे असत तेव्हा करा, पूजेक करा, जेवूक वाढूचा असत जास्त माणसांका तर खय तुम्ही खव माव रेमटत बसतलास. तो म्हणतात ना असं रेमटूचो लागता काय बसतलास तर प्रीमिक्सची पाकिट आणा आणि करा, नाही फसायचे. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा. जाता जाता आमचा परब किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवीन वर्षाची तुमका गोड गोड शुभेच्छा. गुलाबजामुन सकट. चला.